आज आपण करणार आहोत मटार पुलाव। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 मीडियम साइजचे उभे चिरलेले कांदे, 2 मीडियम साइजचे चिरलेले टोमॅटो, थोडे खडे मसाले, 1 टीस्पून जिरं, 7 ते 8 काजू, चवीनुसार मीठ, 1.5 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 1.5 टेबलस्पून बिर्याणी मसाला, पाव कप चिरलेली कोथिंबीर, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 1 कप मटार, 1.5 कप बासमती तांदूळ आणि पाव कप तेल। हाय फ्लेमवर कुकर ठेवून त्यात तेल टाकूया। तेल तापलं की त्यात तमालपत्र, जिरं आणि खडे मसाले टाकूया। जिरं तडतडलं की कांदा टाकूया। कांदा गोल्डन ब्राउन होईपर्यंत परतवायचा आहे। कांदा ब्राउन झालेला आहे, त्यात आलं लसूण पेस्ट टाकून मिक्स करूया। आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतवायचा आहे। टोमॅटो ऍड करून मिक्स करूया। चवीनुसार मीठ ऍड करूया। टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचे आहेत। टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत, त्यात हळद, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला ऍड करून मिक्स करूया। बिर्याणी मसाला रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। कोथिंबीर ऍड करूया। मटार आणि काजू ऍड करून मिक्स करूया। हाय फ्लेमवर 1 मिनिट परतवून घेऊया। धुतलेले तांदूळ टाकून नीट मिक्स करूया। बासमती तांदळाऐवजी तुम्ही दुसऱ्या प्रकारचे तांदूळ देखील वापरू शकता। तांदूळ 1 मिनिट मीडियम फ्लेमवर परतवून घेऊया। ह्याने पुलावची चव वाढेल। तांदळाला आधी भिजत घालायची गरज नाही। कढीपत्त्याची पाने टाकूया। तांदळाच्या दुप्पट गरम पाणी टाकूया। नीट मिक्स करूया। गरम पाणी टाकल्याने परतलेल्या तांदळाचे टेम्परेचर मेंटेन राहील आणि पुलाव पचायला हलका राहील। गॅसची फ्लेम हाय करूया। कुकरचं झाकण लावून 5 शिट्ट्या घेऊन गॅस बंद करूया। 5 शिट्ट्या झालेल्या आहे। कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। पुलाव कुकरच्या तळाला अजिबात लागलेला नाही। पहा, पुलाव किती छान दिसतोय। कोथिंबीर पेरून सर्व करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राइब जरूर करा।